विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर आशिष डी विखार फ्रॉम यूट्यूब चॅनल नॉलेज लिंक. आजच्या आपल्या या लेक्चरमध्ये आपण पॉवर इंजिनिअरिंग अँड रेफ्रिजरेशन या विषयाच्या क्लास टेस्ट 1मध्ये विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं साधारण कशी असतील त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. Before proceeding to the lecture, I would like to appeal you that to subscribe my YouTube channel. Name of the YouTube channel is Knowledge Link, or you can hit my website www.drvikhar.com. पहिला प्रश्न विचारण्यात आला होता, डिफाइन इंडिकेटेड पॉवर, ब्रेक पॉवर. तर हीट इंजिनच्या विषयी जेव्हा विचार करतो किंवा इंटरनल कंबशन इंजिनच्या विषयी आपण विचार करतो त्यावेळेस 3 प्रकारच्या पॉवरचा आपण अभ्यास केलेला आहे. वन इज कॉल्ड इंडिकेटेड पॉवर, सेकंड इज ब्रेक पॉवर अँड थर्ड वन इज फ्रिक्शनल पॉवर. तर पहिला प्रश्न तुम्हाला विचारण्यात आला होता, डिफाइन इंडिकेटेड पॉवर अँड ब्रेक पॉवर. व्हॉट इज इंडिकेटेड पॉवर? Indicated power is defined as the power developed by the combustion of fuel in the cylinder of the engine. इंजिनच्या सिलेंडरमध्ये जी पॉवर डेव्हलप होते त्या पॉवरला आपण इंडिकेटेड पॉवर असं म्हणू शकतो आणि त्याची व्हॅल्यू ही ब्रेक पॉवरपेक्षा मोठी असते. दिस पॉवर इज ऑलवेज मोर दॅन द ब्रेक पॉवर. द पॉवर ऑब्टेन्ड ऑन द टॉप ऑफ द पिस्टन आफ्टर द फ्युएल बर्न इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ इंडिकेटेड पॉवर. पिस्टनच्या वर बिकॉज ऑफ द कंबशन ऑफ द फ्युएलचं कंबशन झाल्यामुळे जी पॉवर तयार होते त्याला आपण इंडिकेटेड पॉवर असं म्हणू शकतो. दुसरा प्रश्न याच्याच मधला होता की ब्रेक पॉवर म्हणजे काय, किंवा ब्रेक पॉवरला दुसरं नाव आहे शाफ्ट पॉवर. फ्युएल पॉवर गेट्स कन्वर्टेड इंटू इंडिकेटेड पॉवर अँड इंडिकेटेड पॉवर इव्हेंच्युअली फर्दर कन्वर्टेड इंटू ब्रेक पॉवर और शाफ्ट पॉवर. म्हणजे क्रँकशाफ्टला अवेलेबल असणारी जी पॉवर आहे त्याला आपण ब्रेक पॉवर असं म्हणू शकतो. तर या डायग्राममध्ये इथे तुम्हाला दिसेल की सर्वात पहिले इथे फ्युएलपासून निघणारी पॉवर आहे. फ्युएलपासून जी निघणारी पॉवर आहे त्याला आपण म्हणू बाय कंबशन ऑफ द फ्युएल दॅट इज कॉल्ड ॲज इंडिकेटेड पॉवर अँड दिस इंडिकेटेड पॉवर इज फर्दर कन्वर्टेड इंटू ब्रेक पॉवर. जे काही रेडिएशन लॉस असतात किंवा कुलंट लॉस किंवा हीट लॉसेस असतात त्याला ओव्हरकम करण्यासाठी जी पॉवर खर्च होते त्याला म्हणतो आपण फ्रिक्शनल पॉवर. त्याच पद्धतीने इकडे या डायग्राममध्ये तुम्हाला क्रँकशाफ्ट दिसेल. क्रँकशाफ्ट हा जो क्रँकशाफ्ट आहे या क्रँकशाफ्टमध्ये तुम्हाला ब्रेक पॉवर दिसेल आणि इथे या सिलेंडरच्या मध्ये इंडिकेटेड पॉवर दिसते जी निर्माण होते फ्युएल पॉवरमुळे. अशा पद्धतीने आपण इंडिकेटेड पॉवर आणि ब्रेक पॉवरला डिफाईन करू शकतो. दुसरा प्रश्न विचारलेला होता, स्टेट द 4 प्रोसेस इन ऑटो सायकल. पॉवर इंजिनिअरिंगच्या पहिल्या युनिटमध्ये वेगवेगळे थर्मोडायनॅमिक सायकल्स आहेत. त्यात कॅर्नॉट सायकलपासून सुरुवात करतो. त्यात 2 नंबरचं सायकल आहे ऑटो सायकल. तर ऑटो सायकलमध्ये साधारण 4 प्रोसेस घडून येतात आणि त्या 4 प्रोसेस तुमच्या डोळ्यासमोर इथे दिसतील. पहिली प्रोसेस आहे इथे आयसेंट्रॉपिक प्रोसेस 1 to 2. त्याचबरोबर दुसरी प्रोसेस आहे 2 to 3 कॉन्स्टंट व्हॉल्यूम हीट ॲडिशन. तिसरी प्रोसेस आहे 3 to 4 आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन अँड 4 to 1 इज कॉन्स्टंट व्हॉल्यूम हीट रिजेक्शन. तर 2 आयसेंट्रॉपिक आहे आणि 2 कॉन्स्टंट व्हॉल्यूम प्रोसेस आहे. आयसेंट्रॉपिक कॉम्प्रेशन आणि आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन अशा प्रकारच्या 2 आयसेंट्रॉपिक प्रोसेस आहेत आणि कॉन्स्टंट व्हॉल्यूमवर ज्या घडणाऱ्या 2 प्रोसेस घडत आहेत त्या प्रोसेस आहे कॉन्स्टंट व्हॉल्यूम हीट ॲडिशन आणि कॉन्स्टंट व्हॉल्यूम हीट रिजेक्शन. तर या पी व्ही आणि टी एस डायग्राममध्ये इकडची जी डायग्राम तुम्हाला दिसते ती टी एस डायग्राम आहे. टी म्हणजे टेम्परेचर आणि एस म्हणजे एन्ट्रोपी. अशा पद्धतीने या 4 प्रोसेस तुम्हाला इथे तुमच्या डोळ्यासमोर दिसतील ज्या ऑटो सायकलमध्ये घडत असतात. नेक्स्ट क्वेश्चन वॉज, ड्रॉ ड्युएल सायकल विथ द हेल्प ऑफ पी व्ही अँड टी एस डायग्राम. ड्युएल सायकल, as this name suggests, what is dual cycle? Dual cycle is also called as a limited pressure cycle. It is a thermodynamic cycle that combines the Otto cycle and diesel cycle. In the dual cycle, combustion occurs partly at constant volume and partly at the constant pressure. लक्षात घ्या की ड्युएल सायकल हे जे आहे हे कॉम्बिनेशन आहे 2 सायकलचं, 2 थर्मोडायनॅमिक सायकलचं. त्यामध्ये ऑटो सायकल आणि डिझेल सायकलचं कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला मिळेल.
सर त्यामुळे याला लिमिटेड प्रेशर सायकल पण म्हणतात. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये हे बघायला मिळतं, कंबशन ऑकर्स पार्टली ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम अँड पार्टली ॲट द कॉन्स्टंट प्रेशर. अशा पद्धतीने ही डायग्राम इथे काढण्यात आली आहे. पी व्ही डायग्राम तुमच्या डोळ्यासमोर दिसते आणि टी एस डायग्रामसुद्धा तुमच्या डोळ्यासमोर आहे. आणि 1 to 2 काय आहे, तर 1 to 2 इज आयसेंट्रोपिक कॉम्प्रेशन प्रोसेस, 2 to 3 इज कॉन्स्टंट व्हॉल्यूम प्रोसेस, 3 to 4 इथे 3 to 4 तुम्हाला दिसेल, ही 3 to 4. 3 to 4 इज आयसोबॅरिक म्हणजे कॉन्स्टंट प्रेशर प्रोसेस आणि त्यावेळेस हीट ॲडिशन घडून येईल. 4 to 5 इज आयसेंट्रोपिक एक्सपान्शन, 5 to 1 कॉन्स्टंट व्हॉल्यूम हीट रिजेक्शन प्रोसेस. अशा पद्धतीने पी व्ही डायग्राम काढता येईल. आणि टी एस डायग्राममध्ये इथे तुम्हाला 1 to 2, 2 to 3, 3 to 4, 4 to 5, 5 to 1 ह्या प्रोसेस दिसतील. 1 to 2 मध्ये एंट्रोपी कॉन्स्टंट आहे आणि 4 to 5 मध्ये सुद्धा इथे एंट्रोपी एस हा जो प्रकार आहे, एस म्हणजे एंट्रोपी, ती तुम्हाला कॉन्स्टंट बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने ड्युएल सायकल आपण इथे काढू शकतो. त्यानंतरचा प्रश्न विचारण्यात आला होता, स्टेट द डिफरन्स बिटवीन RON अँड MON. The key difference between RON and MON is that RON describes the behavior of the fuel in an engine at low temperature and speeds. म्हणजे इंजिनचा लो टेम्परेचर आणि स्पीड्सला, लो टेम्परेचर ॲज वेल ॲज लो स्पीड्सला फ्युएलचं बिहेवियर कसं आहे त्यानुसार रिसर्च ऑक्टेन नंबर काढला जातो RON. अँड MON डिस्क्राइब्स द बिहेवियर ऑफ द फ्युएल इन अन इंजिन ॲट हाय टेम्परेचर्स अँड स्पीड्स. असे कोणते कोणते क्रायटेरियाज आहेत ज्या आधारे आपण RON आणि MONला डिफरन्शिएट करू शकतो. पहिला क्रायटेरिया आहे RON म्हणजे रिसर्च ऑक्टेन नंबर. RON म्हणजे रिसर्च ऑक्टेन नंबर आणि MON म्हणजे मोटर ऑक्टेन नंबर. त्यानंतर RON इज डिसाइडेड ॲट दी लो टेम्परेचर व्हाईल MON इज डिसाइडेड ऑन हाय टेम्परेचर. त्याच्यावेळेस जो स्पीड असतो साधारण RONच्या वेळेस हा 600 RPM असतो, तर MON जेव्हा आपण काढतो फ्युएलचा त्यावेळेस स्पीड साधारण हा 900 RPM असतो. द व्हॅल्यू फॉर अ पर्टिक्युलर फ्युएल इज हायर दॅन MON अँड द व्हॅल्यू फॉर अ पर्टिक्युलर फ्युएल इज ऑलवेज लेस दॅन RON. अशा पद्धतीने हे काही मुद्दे, ज्या मुद्द्यांच्या आधारे आपण RON आणि MONला डिफरन्शिएट करू शकतो. त्यानंतरचा प्रश्न विचारण्यात आला होता, लिस्ट पोल्युटिंग एमिशन्स इन IC इंजिन. IC इंजिन्समधून बाहेर पडणारे साधारण 2 पोल्युटंट्स असतात. एक पहिलं पोल्युटंट आहे ज्याला आपण प्रायमरी पोल्युटंट म्हणतो आणि दुसरं आहे सेकंडरी. प्रायमरीचे 2 प्रकार आहे, कंबशन आणि इव्हॅपोरेटिव्ह. कंबशन पोल्युटंट आहेत हायड्रोकार्बन्स HC, कार्बन मोनॉक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड आणि पर्टिक्युलेट मॅटर. इव्हॅपोरेटिव्हमध्ये हायड्रोकार्बन्स ज्याला आपण म्हणू शकतो. आणि सेकंडरी पोल्युटंटमध्ये फोटोकेमिकल स्मॉग आणि सल्फरस स्मॉग अशा पद्धतीने हा सेकंडरी पोल्युटंटचा प्रकार तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यानंतर विचारण्यात आलं होतं, स्टेट द फंक्शन ऑफ इंजिन कंट्रोल युनिट. आजकालच्या कार्समध्ये तुम्हाला इंजिन कंट्रोल युनिट बघायला मिळेल. तर इंजिन कंट्रोल युनिट किंवा इलेक्ट्रॉनिक कंट्रोल युनिट इज द सेंट्रल कंट्रोलर अँड हार्ट ऑफ द इंजिन मॅनेजमेंट सिस्टीम. इंजिनला मॅनेजमेंट करण्यासाठी, इंजिनचं मॅनेजमेंट करण्यासाठी जे काही कंट्रोलर युनिट वापरलं जातं त्याला म्हणतात ECU. इट कंट्रोल्स द फ्युएल सप्लाय, एअर मॅनेजमेंट, फ्युएल इंजेक्शन अँड इग्निशन. Due to the scalability of its performance, the control unit is also able to control the exhaust system as well as to integrate transmission and vehicle functions. The ECU manages all types of powertrain and topologies such as gasoline, diesel, CNG, ethanol and also hybrid and fuel cell system. अशा पद्धतीने हे मॉडर्न असं एक यंत्र कारमध्ये बघायला मिळेल ज्याला आपण ECU म्हणतो. आणि ECU बऱ्याच प्रकारचे फंक्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्यानंतरचा प्रश्न विचारण्यात आला होता, खूप सोपा प्रश्न होता, व्हॉट इज द डिफरन्स ऑर कम्पेअर द डिफरन्स बिटवीन 2 स्ट्रोक अँड 4 स्ट्रोक इंटरनल कंबशन इंजिन. फार सोपा प्रश्न होता. 2 स्ट्रोक इंजिनमध्ये काय होतं, 1 पॉवर स्ट्रोक इज ऑप्टेन इन 1 रिव्हॉल्यूशन ऑफ द क्रँकशाफ्ट, व्हाईल इन केस ऑफ 4 स्ट्रोक सायकल इंजिन 1 पॉवर स्ट्रोक इज ऑप्टेन इन 2 रिव्हॉल्यूशन्स ऑफ द क्रँकशाफ्ट. पॉवर डेव्हलप्ड फॉर द सेम इंजिन स्पीड थिओरिटिकली ट्वाइस दॅट ऑफ द 4 स्ट्रोक इंजिन. म्हणजे 2 स्ट्रोक सायकलमध्ये पॉवर डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने डबल पॉवर निर्माण होते. व्हाईल इन केस ऑफ 4 स्ट्रोक सायकल इंजिन पॉवर डेव्हलप्ड फॉर द सेम इंजिन स्पीड इज थिओरिटिकली हाफ दॅट ऑफ द 2 स्ट्रोक इंजिन.
टू स्ट्रोक इंजिनच्या बाबतीत काय आहे, इट इज हॅविंग सिम्पल डिझाईन अँड इट इज लायटर इन कन्स्ट्रक्शन फॉर द सेम पॉवर, बट इन केस ऑफ 4 स्ट्रोक सायकल इंजिन फॉर द सेम पॉवर कॉम्प्लिकेटेड डिझाईन असतं आणि हेवियर कन्स्ट्रक्शन असतं. वी कॅन ऑप्टेन युनिफॉर्म टॉर्क इन केस ऑफ 2 स्ट्रोक सायकल इंजिन. त्याच्यामुळे काय होईल, वी रिक्वायर हाय लाईट फ्लाय व्हील, आणि इन केस ऑफ 4 स्ट्रोक सायकल इंजिन नॉन युनिफॉर्म टॉर्क इज ऑप्टेन. हेन्स for that purpose we should use heavier flywheel. Here in case of 2 stroke cycle engine, design of ports is simpler, hence initial cost is less, while in case of 4 stroke cycle engine because of design of the valve mechanism its cost is more. In case of 2 stroke cycle engine, mechanical efficiency is higher because no moving parts like cam, follower, rocker arm, while in case of 4 stroke cycle engine mechanical efficiency is less. Power lost is lost due to friction caused by the valve mechanism. This is the reason why the mechanical efficiency of the 4 stroke cycle engine is less. The 2 stroke cycle engine starts very easily, while 4 stroke cycle engine starts not easily. It is having certain difficulty in its starting. Generally 2 stroke cycle engines are air cooled, while 4 stroke cycle engines are air cooled as well as water cooled. So these are the points of differentiation between 2 stroke cycle and 4 stroke cycle engine. आता महत्त्वाचं आहे की न्यूमेरिकल कसं सॉल्व करता येईल. परीक्षेमध्ये विचारलं होतं, an engine of 250 mm bore and 375 mm stroke works on Otto cycle. The clearance volume is 0.00263 meter cube. The initial pressure and temperature are 1 bar and 50 degree centigrade. If the maximum pressure is limited to 25 bar, find number 1 the air standard efficiency of the cycle and the mean effective pressure of the cycle. अशा पद्धतीने प्रॉब्लेम आपण वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल. तर हा प्रॉब्लेम जो होता तो ओटो सायकलवर आधारित होता. इथे ओटो सायकल तुम्हाला दिसेल, ओटो सायकलवरती आधारित हा प्रॉब्लेम होता. आणि त्यानुसार ओटो सायकल आपण समजून घेतलं मगाशी. ओटो सायकलमध्ये 4 प्रोसेसेस असतात. 1 to 2 इज आयसेंट्रोपिक कॉम्प्रेशन, 2 to 3 इज कॉन्स्टंट व्हॉल्यूम हीट ॲडिशन, 3 to 4 इज आयसेंट्रोपिक एक्सपान्शन अँड 4 to 1 इज कॉल्ड ॲज अ कॉन्स्टंट व्हॉल्यूम हीट रिजेक्शन. तर अशा पद्धतीने हे समजून घेतल्यानंतर पी व्ही डायग्रॅम आणि टी एस डायग्रॅम तुमच्या डोळ्यासमोर दिसते. त्या टी एस डायग्रॅम आणि पी व्ही डायग्रॅमवरून तुम्हाला कळतं की याच्यामध्ये एक आहे आयसेंट्रोपिक प्रोसेस. तर आयसेंट्रोपिक प्रोसेस म्हणजे काय, इट इज अ थर्मोडायनॅमिक प्रोसेस इन विच द एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम रिमेन्स अनचेंज्ड. एंट्रोपी जर चेंज होत नसेल तर त्याला म्हणतात आयसेंट्रोपिक प्रोसेस. अँड देर इज नो डिसिपेशन ऑफ इट टेक्स प्लेस ड्युरिंग द आयसेंट्रोपिक प्रोसेस. सो समटाइम्स आयसेंट्रोपिक प्रोसेस इज ऑल्सो कॉल्ड ॲज रिव्हर्सिबल ॲडियाबॅटिक प्रोसेस. म्हणजे आयसेंट्रोपिक प्रोसेसला दुसरं नाव आहे रिव्हर्सिबल ॲडियाबॅटिक प्रोसेस. त्याचबरोबर या प्रोसेसमध्ये आयसोकोरिक असा शब्द वापरला जातो तो कॉन्स्टंट व्हॉल्यूम प्रोसेससाठी. द प्रोसेस विच टेक्स प्लेस ॲट अ कॉन्स्टंट व्हॉल्यूम देन इट इज कॉल्ड ॲज अन आयसोकोरिक प्रोसेस. तर याच्यामध्ये तुम्हाला दिसेल 1 to 2 या प्रोसेसला आपण आयसेंट्रोपिक कॉम्प्रेशन म्हणतो. त्यावेळेस पिस्टन जे असतं ते मूव्ह होतं बॉटम डेटपासून टॉप डेटपर्यंत. त्यावेळेस व्हॉल्यूम डिक्रीज होतो V1 to V2, टेम्परेचर इन्क्रीज होतं T1 to T2, प्रेशर इन्क्रीज होतं P1 to P2 अँड एंट्रोपी जी आहे ती इथे तुम्हाला कॉन्स्टंट मिळेल 1 to 2. इथे 1 to 2 मध्ये ही जी S1 इज इक्वल टू S2 तुम्हाला दिसत आहे, ही S1 इज इक्वल टू S2 दॅट शोज द एंट्रोपी इज कॉन्स्टंट. तर अशा पद्धतीने इथे 1 to 2 म्हणजे काय, आयसेंट्रोपिक कॉम्प्रेशन आहे. तर हे पहिले आपण समजून घेऊ आणि त्यानंतर हा प्रॉब्लेम कसा सॉल्व करता येईल त्याचं बघू. 2 to 3 ला म्हणू शकतो आपण कॉन्स्टंट व्हॉल्यूम हीट ॲडिशन. हीट इज ॲडेड इन द फॉर्म ऑफ स्पार्क अँड कंबशन ऑकर्स. त्यावेळेस पिस्टन काय होईल, पिस्टनची पोझिशन असेल ॲट टॉप डेड सेंटर फॉर द मुवमेंट. व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट. V2 इज इक्वल टू V3. टेम्परेचर इन्क्रीजेस फ्रॉम T2 to T3. टेम्परेचर हियर विल इन्क्रीजेस फ्रॉम T2 to T3 आणि pressure is also going to increase from P2 to P3 and entropy is also increases from here S2 to S3. In case of this TS diagram you will see the entropy is going to increase. तर अशा पद्धतीने ही प्रोसेस 2 to 3 मध्ये कॉन्स्टंट व्हॉल्यूम हीट ॲडिशन तुम्हाला बघायला मिळेल. 3 to 4 इज कॉल्ड ॲज आयसेंट्रोपिक एक्सपान्शन, म्हणजे एक्सपान्शन ऑफ एअर टेक्स प्लेस ड्यू टू द हीट ॲडिशन.
piston starts to move from top dead center to bottom dead center, त्यावेळेस volume increase will from V3 through to V4, temperature decrease will T3 to T4, pressure decreases from P3 to P4 and entropy remains again constant here. अशा पद्धतीने नेक्स्ट प्रोसेस आहे 4 to 1, त्याला आपण कॉन्स्टंट व्हॉल्यूम हीट रिजेक्शन म्हणू. हीट इज रिजेक्टेड टू द सिंक and piston starts to move, piston will be at the bottom dead center for the movement आणि यावेळेस व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट तुम्हाला बघायला मिळेल. टेम्परेचर डिक्रीजेस फ्रॉम T4 to T1, प्रेशर डिक्रीजेस फ्रॉम P4 to P1 अँड एंट्रोपी डिक्रीजेस फ्रॉम S4 to S1. हे आपण एकदा समजून घेतल्यानंतर प्रॉब्लेममध्ये विचारलेलं आहे व्हॉट इज एअर स्टँडर्ड इफिशियन्सी, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एअर स्टँडर्ड इफिशियन्सी. म्हणजे एअर स्टँडर्ड इफिशियन्सी इज नथिंग बट द रेशो ऑफ वर्क डन बाय द सायकल टू द हीट सप्लाइड टू द सायकल. म्हणजे वर्क डन अपॉन हीट सप्लाइड असं जेव्हा आपण रेशो घेतो तर त्याला आपण एअर स्टँडर्ड इफिशियन्सी म्हणू शकतो आणि त्याचा फॉर्म्युला आहे 1 - 1 अपॉन R⁻⁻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 ⁻
ते आहे 25 बार, ही 25 बार आहे. त्याच्यानंतर या प्रॉब्लेममध्ये इथे जे प्रेशर आहे P1ची व्हॅल्यू 1 आहे, 1 बार. तर ही प्रोसेस तुम्हाला पी व्ही डायग्राममध्ये बघायला मिळेल. नेक्स्ट याच्यामध्ये काय आहे दिलेलं, तर बोर ऑफ द इंजिन काय आहे, D इज इक्वल टू 250 mm, वी हॅव टू कन्वर्ट इट इंटू 0.25 मीटर्स. Stroke of the length is given, L is equal to 375 mm, we have to convert it into meter, that is 0.375 meter. Clearance volume दिलेला आहे VC, that is 0.00263 meter cube. Initial pressure P1 is equal to 1 bar and initial temperature T1 is nothing but given 50 degree centigrade, we have to convert it into degree Kelvin. T1 is equal to 50 plus 273 म्हणजे 323 डिग्री केल्विन. अशा काही गोष्टी दिल्यानंतर मॅक्सिमम प्रेशर आपल्याला इथे दिलेला आहे या प्रॉब्लेममध्ये 25 बार, म्हणून ही 25 बार इथे बघायला मिळेल. P3 इज इक्वल टू 25 बार. त्याच्यानंतर स्वेप्ट, यावरून आपण स्वेप्ट व्हॉल्यूम काढू शकतो. स्वेप्ट व्हॉल्यूम म्हणजेच काय, VS. इथे तुम्हाला VS दिसेल, या इथे हा जो VS आहे, हा VS आपल्याला इथे काढायचा आहे. दिस इज अ VS गिवन, हा VS इथे तुम्हाला बघायला मिळेल. VS इज इक्वल टू π/4 D स्क्वेअर इंटू L. D इज नथिंग बट बोअर and L इज नथिंग बट स्ट्रोक ऑफ द इंजिन. तर या पद्धतीने π/4 D स्क्वेअर L नुसार आपली जी व्हॅल्यू स्वेप्ट व्हॉल्यूमची निघते 0.0184 मीटर क्यूब. त्याच्यानंतर आपल्याला कॉम्प्रेशन रेशो इथे आरची व्हॅल्यू म्हणजे ऑटोसायकलमध्ये ही हा जो आर आहे, हा आर आपल्याला काढायचा असतो, त्याला म्हणतो आपण कॉम्प्रेशन रेशो. कॉम्प्रेशन रेशो म्हणजे काय, तर VS प्लस VC अपॉन VC. VS म्हणजे स्वेप्ट व्हॉल्यूम, VC म्हणजे क्लिअरन्स व्हॉल्यूम आणि डिवाइड बाय VC. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे कॉम्प्रेशन रेशो 8 मिळतो. आणि त्यानंतर आपण एअर स्टँडर्ड इफिशियन्सी काढण्यासाठी इथे तुम्हाला बघायला मिळेल एअर स्टँडर्ड इफिशियन्सी इज इक्वल टू 1 - 1 अपॉन R रेस टू गॅमा -1. गॅमाची व्हॅल्यू जी आहे ॲसेंट्रोपिक इंडेक्स, त्याला आपण ॲडिबॅटिक इंडेक्ससुद्धा म्हणू शकतो, 1.4 घ्यायचा. आणि R आपण इथे काढलेला आहे, R नथिंग बट इथे आपल्याला काढून ठेवलेला आहे आपण इथे VS प्लस VC अशा पद्धतीचा फॉर्म्युला वापरून आपण इथे काढलेला आहे 8. आणि ती 8 ही जी व्हॅल्यू आहे कॉम्प्रेशन रेशोची या फॉर्म्युल्यामध्ये पुटअप केल्यानंतर इथे तुम्हाला बघायला मिळेल ऑटोसायकलची इफिशियन्सी 0.565 किंवा 56.5% एवढी आपल्याला काढलेली बघायला मिळेल. त्याच्यानंतर मीन इफेक्टिव्ह प्रेशर म्हणजे काय आणि त्याची व्हॅल्यू किती असेल ते आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर मीन इफेक्टिव्ह प्रेशर इज युजफुल मेजर ऑफ एन इंजिन कॅपॅसिटी टू डू वर्क इंडिपेंडंट ऑफ इंजिन डिस्प्लेसमेंट. It is a parameter used by engineers to describe the performance of reciprocating piston engine, and it is also called as sometimes brake mean effective pressure or indicated mean effective pressure. In general, the mean effective pressure is the constant theoretical pressure that would produce the same network as developed in one complete cycle if it acted on the piston during the power stroke. आणि त्याचा फॉर्म्युला इथे आहे नेट वर्क फॉर 1 सायकल अपॉन डिस्प्लेसमेंट व्हॉल्यूम. तर हे काढताना याचा फॉर्म्युला काय आहे मीन इफेक्टिव्ह प्रेशरचा, तर PM इज नथिंग बट मीन इफेक्टिव्ह प्रेशर. तुमच्या डोळ्यासमोर तो फॉर्म्युला दिसतो आहे. PM इज इक्वल टू P1 इंटू R इंटू ब्रॅकेट R रेस टू गॅमा -1 RP -1 अपॉन गॅमा -1 इंटू R -1. तर याच्यामध्ये गॅमा इज इक्वल टू ॲडिबॅटिक इंडेक्स 1.4. P1 इज द इनिशियल प्रेशर, RP इथे दिसतोय. तर RP म्हणजे काय, तर प्रेशर रेशो. RP इज नथिंग बट P3 अपॉन P2. तो आपल्याला इथे काढता येईल. त्याचबरोबर
आपल्याला इथे P2 जर काढायचा असेल तर फॉर ॲडियाबॅटिक प्रोसेस 1 to 2 वी आर हॅविंग द फॉर्म्युला P1 V1 रेस टू गॅमा इज इक्वल टू P2 V2 रेस टू गॅमा. याच्यामध्ये P2ची व्हॅल्यू आपल्याला काढता येईल आणि P2ची व्हॅल्यू 1 × R रेस टू 1.4 म्हणजे गॅमाची व्हॅल्यू 1.4 घेऊन आणि कॉम्प्रेशन रेशो Rचा घेऊन आपण इथे P2 काढू शकतो आणि तो P2 येतो आहे 18.38 बार. तर अशा पद्धतीने P2 आपण काढल्यानंतर प्रेशर रेशो RP आपण इथे काढू शकतो. प्रेशर रेशो RP P3/P2, तर P3 इज 25 आणि P2 इज 18.38. मग आपण इथे RP काढू शकतो 1.36. एकदा का आपल्याला RP मिळाला तर आपण या फॉर्म्युल्यामध्ये PM फॉर्म्युल्यामध्ये म्हणजे मीन इफेक्टिव्ह प्रेशरच्या फॉर्म्युल्यामध्ये P1ची व्हॅल्यू 1, Rची व्हॅल्यू म्हणजे कॉम्प्रेशन रेशोची व्हॅल्यू 8 आणि RPची व्हॅल्यू जी आपण आता काढली प्रेशर रेशोची व्हॅल्यू ती RPची व्हॅल्यू 1.36 याचा वापर करून आपण इथे मीन इफेक्टिव्ह प्रेशर काढू शकतो आणि तो मीन इफेक्टिव्ह प्रेशर इथे निघतो आहे 1.33 बार. तर अशा पद्धतीने एअर स्टँडर्ड इफिशियन्सी काढता येईल आणि मीन इफेक्टिव्ह प्रेशर आपल्याला सुद्धा काढता येईल. दुसरा प्रॉब्लेम विचारला होता याच्यामध्ये अ 4 सिलेंडर 4 स्ट्रोक पेट्रोल इंजिन डेव्हलप्स 14.7 किलोवॉट ॲट 1000 RPM. The mean effective pressure is 5.5 bar. Calculate the bore and stroke of the engine if the length of the stroke is 1.5 times the bore. अशा पद्धतीने इथे जर सोल्युशन पाहिलं तर नंबर ऑफ सिलेंडर याच्यामध्ये स्मॉल n इज इक्वल टू 4, पॉवर डेव्हलप्ड P इज इक्वल टू 14.7 किलोवॉट, इंजिनचा स्पीड 1000 RPM, इंडिकेटेड मीन इफेक्टिव्ह प्रेशर PM I इज इक्वल टू 5.5 बार, लेंथ ऑफ द स्ट्रोक आहे 1.5 D, लेंथ इज इक्वल टू 1.5 टाइम्स द बोअर डायमीटर D आणि 4 स्ट्रोक सायकल इंजिन असल्यामुळे Kची व्हॅल्यू स्मॉल Kची व्हॅल्यू 1.2 घेऊन आपल्याला इथे इंडिकेटेड पॉवरचा फॉर्म्युला वापरावा लागेल. इंडिकेटेड पॉवर इज इक्वल टू n स्मॉल n इंटू PMI. PMI मीन्स मीन इफेक्टिव्ह प्रेशर, देन LAN K इंटू 10 डिवाइड बाय 6 किलोवॉट. याच्यामध्ये अननोन जो आहे तो आहे D. इंडिकेटेड पॉवर 14.7 आहे. त्याच्यानंतर स्मॉल n इज इक्वल टू 4. त्याच्यानंतर इथे आपल्याला दिसेल इंडिकेटेड मीन इफेक्टिव्ह प्रेशर PMI इज इक्वल टू 5.5, कॅपिटल L इज इक्वल टू 1.5 D. एरिया काढण्यासाठी π/4d² चा फॉर्म्युला वापरलेला आहे. कॅपिटल N इज इक्वल टू 1000, देन स्मॉल k इज इक्वल टू 1.2 इंटू 10. अशाच पद्धतीने अननोन जो आहे D, कॅपिटल D जर काढायचा असेल तर इथे आपल्याला तो काढता येईल. तो इथे तुमच्यासमोर कॅल्क्युलेशन दिसतील आणि त्या फॉर्म्युल्यामध्ये सर्व व्हॅल्यू पुटअप केल्यानंतर अननोन कॅपिटल D निघतो आहे 0.0879 और 87.9 मिलीमीटर. तर अशा पद्धतीने आपण इथे बोअर काढू शकतो. आफ्टर दॅट द नेक्स्ट क्वेश्चन वॉज आस्क्ड, एक्सप्लेन द प्रोसिजर ऑफ मोर्स टेस्ट. IC इंजिन टेस्टिंग करण्यामधली ही महत्त्वपूर्ण प्रोसेस आहे आणि मग याच्यामध्ये काय होतं, फर्स्ट इंजिन इज अलाउड टू रन ॲट अ कॉन्स्टंट स्पीड अँड ब्रेक पॉवर ऑफ द इंजिन इज मेजर्ड व्हेन ऑल 4 सिलेंडर्स आर वर्किंग. जर 4 सिलेंडरचं इंजिन असेल तर 4 सिलेंडरची पॉवर IP1 प्लस IP2 प्लस IP3 प्लस IP4 इज इक्वल टू ब्रेक पॉवर ऑफ 1 2 3 4 इंजिन्स प्लस फ्रिक्शन पॉवर ऑफ 1 2 3 4 इंजिन. अशा पद्धतीनं पहिलं इक्वेशन आपण तयार करू शकतो. याच्यामध्ये IP म्हणजे काय, तर IP म्हणजे इंडिकेटेड पॉवर, BP म्हणजे ब्रेक पॉवर आणि FP म्हणजे फ्रिक्शनल पॉवर. तर नेक्स्ट काय होईल, आपण नाउ द फर्स्ट सिलेंडर इज कट ऑफ बाय शॉर्ट सर्किटिंग द स्पार्क प्लग इन केस ऑफ SI इंजिन अँड बाय कटिंग fuel supply in case of CI engine. So due to this, cylinder 1 will not develop IP1 but continue to consume frictional power to measure BP, brake power 2 3 4. We have to reduce the speed to bring the initial speed by reducing the load. अशा पद्धतीने आपलं पहिलं इंजिन आपण कट ऑफ केलेलं आहे. तर आपल्याला दुसरं इक्वेशन इथे मिळेल IP2 प्लस IP3 प्लस IP4 इज इक्वल टू BP ब्रेक पॉवर ऑफ 2 3 4 इंजिन्स प्लस फ्रिक्शनल पॉवर ऑफ 1 2 3 4. आता या फॉर्म्युल्यामध्ये तुम्हाला IP1 दिसत नाही आहे कारण आपण पहिल्या सिलेंडरची इंडिकेटेड पॉवर इथे विचारात घेणार नाही, कारण आपण काय केलेलं आहे, द फर्स्ट सिलेंडर इज कट ऑफ बाय शॉर्ट सर्किटिंग द सप्लाय ऑफ फ्युएल और शॉर्ट सर्किटिंग द स्पार्क प्लग और बाय stopping the flow of what we can say the fuel flow to the CI engine. After that what we do, when cylinder 2 is cut off and speed of the engine return to initial speed,
वी हॅव टू मेजर द ब्रेक पॉवर ऑफ 1 2 3 4. आता याच्यामध्ये 1 2 3 4 म्हणजे काय, ब्रेक पॉवर ऑफ 1 2 3 4 फर्स्ट सिलेंडर, थर्ड सिलेंडर अँड फोर्थ सिलेंडर काढता येईल, कारण सेकंड सिलेंडरला आपण कट ऑफ केलेला आहे. तर IP1 प्लस IP3 प्लस IP4 इज इक्वल टू ब्रेक पॉवर ऑफ 1 3 4 प्लस फ्रिक्शन पॉवर ऑफ 1 2 3 4. त्याच पद्धतीने वेन सिलेंडर 3 इज कट ऑफ अँड स्पीड ऑफ द इंजिन रिटर्न टू इनिशियल स्पीड, वी कॅन हॅव द फॉर्म्युला or equation number 4. And here when the cylinder 4 is cut off and speed of the engine return to initial speed, we can measure the brake power of engine cylinder 1 2 and 3. We get equation number 5. So each cylinder of IP will be get by subtracting equation 2 from the equation 1. The equation 2 जो आहे तो आपण सबट्रॅक्ट करूया फ्रॉम इक्वेशन 1 पर्यंत. इक्वेशन 1 हा जो इक्वेशन आहे तर आपल्याला काय मिळणार आहे इथे, IP1 इज इक्वल टू BP ऑफ 1 2 3 4 मायनस BP ऑफ 2 3 4. त्याच पद्धतीने आपल्याला IP2 काढता येईल, IP3 पण काढता येईल आणि IP4 पण काढता येईल. आणि अशा पद्धतीने टोटल इंडिकेटेड पॉवर विल बी IP इज इक्वल टू IP1 प्लस IP2 प्लस IP3 प्लस IP4. अशा पद्धतीने जर स्टँडर्ड प्रोसिजर आपल्याला लिहिता येईल. तर हे आपण सगळे स्टँडर्ड सोल्युशन इथे बघितले. फॉर मोर इन्फॉर्मेशन यू कॅन सबस्क्राईब माय यूट्यूब चॅनल. नेम ऑफ द यूट्यूब चॅनल इज नॉलेज लिंक. थँक यू व्हेरी मच.